Very warm welcome to this next session for the superposition of the waves. आपण चॅप्टर स्टार्ट केलेला आहे सुपरपोजिशन ऑफ वेव्स आणि या सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये आपण जो पहिला पार्ट आहे वेव्ह मोशन हा पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे थेरॉटिकली. तरी सर्वांनी प्रॉपरली समजून अभ्यास करून घ्या, डोक्यामध्ये फिट करून घ्या, कारण आपण नीट JEE CET साठी अभ्यास करतोय. हा चॅप्टर खूप इम्पॉर्टंट आहे, तर नक्कीच त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. आणि याच्यानंतर जर तुम्हाला आता जो नेक्स्ट पार्ट स्टार्ट कोणता होते, स्टेशनरी वेव्हचा पार्ट स्टार्ट होतोय. तर आपण हे समजून घेऊयात, प्रॉपरली समजून घेऊयात की स्टेशनरी वेव्ह म्हणजे काय. एक एक सेशन असं व्यवस्थित समजून घ्या ना, जे की तुम्हाला डोक्यामध्ये पूर्ण असं कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे. आणि ही कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर नक्कीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट येतो. आता जर पाहिलं आपण मागच्या सेशनमध्ये जर डिस्कस केलेलं आहे, तर मागच्या सेशनमध्ये आपण 2 वेव्ह स्टडी केले आहेत. कोणकोणत्या वेव्ह स्टडी केले आहेत माहिती आहे सर्वांना. एक वेव्ह आहे कोणतं, आता आपण 2 वेव्ह मध्ये म्हणजे आपण प्रोग्रेसिव्ह वेव्ह स्टडी केली. प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणजे काय, एकदा स्टार्ट झाली तर ती कंटिन्युअसली एका डायरेक्शनला प्रोग्रेस होत जाते, किंवा इकडच्या साईडला सुरू झाली या साईडला ते कंटिन्युअसली काय होते, ट्रॅव्हल होत जाते. बरोबर आहे, त्याला म्हणतो आपण प्रोग्रेसिव्ह. म्हणजे रिव्हर्स नाही येणार, एकदा स्टार्ट झाली तर त्याच डायरेक्शनला मे बी अलॉंग द प्लस पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस और मे बी अलॉंग द मायनस एक्स निगेटिव्ह ॲक्सिस असे ते ट्रॅव्हल होते. दॅट इज कॉल्ड एज अ प्रोग्रेसिव्ह. प्रोग्रेसिव्ह वेव्हचे आपल्याला 2 टाइप्स आहेत, एक आहे ट्रान्सव्हर्स वेव्ह आणि दुसरा आहे लॉन्जिट्युडनल वेव्ह. मागच्या सेशनमध्ये मागचा जो पार्ट आहे आपला स्टेशनरी जो वेव्ह मोशनचा त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलाय प्रॉपरली. आता जर तुम्ही पाहिलं तर ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजेच काय, जर त्याचे पार्टिकल व्हायब्रेट्स होत असतील परपेंडिक्युलर along the direction of propagation of waves, then that is called as a transverse wave. आणि जर पार्टिकल व्हायब्रेट होत असतील along the direction of propagation of wave, that is called as a longitudinal wave. हा सिंपल कन्सेप्ट आपण स्टडी केलेला आहे. आता या सेशन मध्ये आपण डिस्कस करतोय स्टेशनरी वेव्स. बरोबर आहे, स्टेशनरी वेव्स म्हणजेच काय, ज्या वेळेस आता लक्षात घ्या आपल्याकडे कोणत्या 2 वेव्स आहेत, एक आहे ट्रान्सव्हर्स वेव्स आणि दुसरी आहे लॉन्जिट्युडनल वेव्स. बरोबर आहे, लॉन्जिट्युडनल वेव्स. आता ज्यावेळेस ट्रान्सव्हर्स वेव्ह म्हणजेच काय, when the transverse wave traveling in a medium along the same path. आता इथे मी काय म्हणतोय पहा, आपल्याला वर्ड कोणकोणते लक्षात ठेवायचे, along the same path when the transverse wave traveling along when the two transverse waves, I am saying like this, when the two transverse wave traveling along the same path but in opposite direction when the two transverse wave traveling along the same path but opposite direction due to what, आता 2 वेव्ह ट्रॅव्हल होत आहेत, परंतु जर सुपरपोजिशन ऑफ वेव्ह जर आपण आपला सुपरपोजिशन ऑफ थेरम जर अप्लाय केला तर काय होईल, दे आर इंटरफेरिंग विथ इच अदर्स अँड दे विल फॉर्म one loop and this wave is called as a stationary waves. आता जर आपण longitudinal wave मध्ये गेलं, longitudinal wave मध्ये when 2 longitudinal waves they are traveling along the same path and opposite direction, and by the principle of the superposition they are interfering with each others, then the resulting waveform is the stationary waves. So the very important there, it is the 2 transverse waves, 2 longitudinal waves, they are traveling along the same path but in opposite direction, and by the principle of superposition the waves are interfering and they form loop and that is called as a stationary wave. Getting all of you better everyone. कन्सेप्ट हा खूप सोपा आहे. आपण इथे काय करतोय, फक्त एक ट्रान्सव्हर्स वेव्ह घेतोय किंवा लॉन्जिट्युडनल वेव्ह घेतोय, आणि ही जर इथे किती वेव्ह घेतोय, 2 वेव्ह घेतोय. बरोबर आहे, जर 2 वेव्ह तुम्ही ट्रान्सव्हर्स वेव्ह किंवा लॉन्जिट्युडनल वेव्ह घेतलात अँड दे आर ट्रॅव्हलिंग अलॉंग द सेम डायरेक्शन बट ऑपोजिट इन डायरेक्शन, दे आर ट्रॅव्हलिंग अलॉंग द सेम पाथ, नॉट डायरेक्शन, दे आर ट्रॅव्हलिंग अलॉंग द सेम path but opposite direction, but by the principle of superposition waves are interfering and they form the loop, and that is nothing but what, it is nothing but the stationary waves. हा सिंपल कन्सेप्ट आहे.
म्हणजेच दोन वेव्ह तुम्ही घेताय, दोन वेव्ह कोणत्या असतील, लॉन्जिट्युडिनल असतील किंवा ट्रान्सव्हर्स असतील. आता दोन वेव्ह लॉन्जिट्युडिनल घेतलात किंवा ट्रान्सव्हर्स घेतलात आणि एक वेव्ह ट्रॅव्हल होती या डायरेक्शननी, दुसरी वेव्ह ट्रॅव्हल होती या डायरेक्शननी, अँड दिस टू वेव्हज आर ट्रॅव्हलिंग अँड दे बाय द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन व्हॉट हॅपन, दे विल फॉर्म वन लूप अँड दॅट लूप इज कॉल्ड ॲज अ स्टेशनरी वेव्ह. सो दिस इज द इम्पॉर्टंट कन्सेप्ट ऑफ द डेफिनेशन ऑफ द स्टेशनरी वेव्ह. समजले सर्वांना? प्रॉपरली समजून घ्या सगळं, नक्कीच तुम्हाला इंटरेस्ट येईल. आणि खूप सोपा चॅप्टर आहे, स्कोरिंग चॅप्टर आहे, आणि तुम्ही लक्षात घ्या याच्यावर सीईटी, नीट, जेडब्ल्यू ला खूप प्रकारे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सो एव्हरीवन शुड अंडरस्टँड द डेफिनेशन. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला काय सांगितलं पहिल्यांदा, ज्यावेळेस दोन वेव्हज आहेत, वेव्हचे दोन टाइप्स आहेत, एक आहे ट्रान्सव्हर्स वेव्ह, लॉन्जिट्युडिनल वेव्ह. ज्यावेळेस तुम्ही दोन ट्रान्सव्हर्स वेव्ह घेताय आणि ट्रान्सव्हर्स वेव्ह घेतल्यानंतर तुम्ही जर ते सेम डायरेक्शन पण डायरेक्शन काय ऑपोजिट आहे, त्यावेळेस एक लूप फॉर्म होतो. एक्झाम्पल घेतलं, गिटार वाजवताय तुम्ही, बरोबर आहे, गिटार ज्यावेळेस तुम्ही स्टक करताय तर इथे दोन वेव्ह, एक या साईडनं दुसरी या साईडनं असे ट्रॅव्हल होईल आणि तिथे एक लूप फॉर्म होईल. आता दुसऱ्या केसमध्ये जर लॉन्जिट्युडिनल वेव्ह घेतलं, लॉन्जिट्युडिनल वेव्ह मध्ये जर दोन लॉन्जिट्युडिनल वेव्ह घेतल्या आणि त्या सेम पाथनी जर फॉलो केल्या आणि डायरेक्शन ऑपोजिट केली, सो अगेन दे विल फॉर्म द लूप. जर एखादा तुम्ही ऑर्गन पाईप वाजवताय, बरोबर आहे, तर त्याच्यामधून जर तुम्ही त्या एअर ज्या पास करताय, सो इट इज अराउंड द परपेंडिक्युलर, अराउंड द direction of the propagation of the waves, and again they will form the loop. So this is the examples of the stationary waves. Now we will see the definition of the stationary waves. I will write the definition of the stationary waves with this concept. Just see, when two progressive wave, I will write when two progressive waves may be transverse or longitudinals, maybe transverse or longitudinals, traveling along same path, along the same path, but opposite in direction, then by the principle of superposition, what happen, they will form loop, and it is called stationary waves. Very simple definition of the stationary waves. आता पहा, मी इथे काय करतोय, एक ही डायरेक्शन घेतोय, एक हा सपोर्ट घेतोय, आणि या सपोर्ट मधून मी इथं वेव्ह ट्रॅव्हल करतोय, पाथ तर सेम आहे तुमचा, आणि ही वेव्ह मी ट्रॅव्हल करतोय इन दिस डायरेक्शन. गेटिंग? एक वेव्ह ट्रॅव्हल झाली या डायरेक्शननी, दुसरी वेव्ह ट्रॅव्हल झाली या डायरेक्शननी. सो दिस विल फॉर्म द वन लूप. आता जर पाहिलं, एक वेव्ह ही या डायरेक्शन आहे आणि दुसरी वेव्ह ही या डायरेक्शन आहे, आपल्याला माहिती आहे याचं जे इक्वेशन येईल y1 इज इक्वल टू, या डायरेक्शन घेतोय आपण, म्हणजेच a sin 2π nt मायनस x अपॉन लॅम्बडा. कोणत्या डायरेक्शन? या डायरेक्शन. आपण इक्वेशन पाहिलंय, जनरल इक्वेशन पाहिलंय आपण लास्ट चॅप्टर मध्ये, सो यू कॅन जस्ट गो थ्रू दॅट. अँड या जे वेव्हचे इक्वेशन असेल y2 इक्वल टू a sin 2π nt, हा मायनस आला म्हणजे प्लस x अपॉन लॅम्बडा. तर हे दोन वेव्हचे इक्वेशन झाले. समजलं? सर्वांना समजलं का प्रॉपरली? तर हा इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, आपण इंट्रोडक्शन स्टडी करतोय. इथे एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, हे फ्रिक्वेन्सी काय असायला पाहिजे दोन्हीची पण, हे काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजेत, आणि अँप्लिट्यूड हे दोन्हींचं पण काय असायला पाहिजे, सेम असायला पाहिजे. म्हणजेच पहा, ए एन फ्रिक्वेन्सी आपण सेम घेतलेला आहे आणि अँप्लिट्यूड पण सेम घेतलाय, तर स्टेशनरी वेव्ह फॉर्म होते. अदरवाइज द स्टेशनरी वेव्ह विल नॉट बी फॉर्म देअर. गेटिंग ऑल ऑफ यू बेटा, एव्हरीवन गेटिंग दिस व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट वी आर डिस्कसिंग. आणि प्रत्येकाला व्यवस्थित समजायला पाहिजे, हा कन्सेप्ट पूर्ण क्लिअर व्हायला पाहिजे. समजते सर्वांना?
ज्या ज्या विद्यार्थ्यांना समजते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की आय एम अंडरस्टँडिंग इट दिस व्हेरी प्रॉपरली अँड आय गॉट ऑल द कन्सेप्ट क्लिअर with respect to the stationary view. Getting all of you, so please note down this, and now then we will see how the mathematical the stationary view can be analyzed there. So please note down this. Now we will analyze it mathematically. डेफिनेशन लक्षात राहू द्या, वेव्ह कशी ड्रॉ करायची ती लक्षात राहू द्या. आता पहा, मी दोन वेव्ह घेतोय इथे, मी वेव्ह पण ड्रॉ करतोय या ठिकाणी. ही एक वेव्ह झाली, ही एक वेव्ह झाली. हा झाला y1 आणि हा झाला तुमचा y2. इथं y2 इथं पहा, y2 इथं पहा. आता जर पाहिलं y1 इथं घेतोय आपण, y1 काय होईल, a sin 2 pi nt मायनस x अपॉन लॅम्बडा, x अपॉन लॅम्बडा. आणि y2 घेतोय आपण a sin 2 pi nt प्लस x अपॉन लॅम्बडा. या ठिकाणी फ्रिक्वेन्सी आणि ॲम्प्लिट्यूड हे काय असतील, सेम असतील, हे सेम असतील. आता जर पाहिलं आपण या ठिकाणी, मी बाय द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन, बाय द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन y इक्वल टू y1 प्लस y2. सो y इक्वल टू इट इज a sin 2 pi nt मायनस x अपॉन लॅम्बडा प्लस a sin 2 pi nt प्लस x अपॉन लॅम्बडा. हे आपण सिंपल एक तर इक्वेशन ॲज इट इज फॉर्म्युलामध्ये पुट केले. आता जर पाहिलं आपल्याला माहिती आहे साइन c प्लस साइन d. व्हॉट इज द फॉर्म्युला माहिती आहे बेटा, 2 sin c प्लस d अपॉन 2 इंटू कॉस c मायनस d अपॉन 2. हा फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला जसं लिहून घ्या फक्त इथं. म्हणजे हा काय होईल तुमचा 2a कॉमन होईल, 2a sin इट इज 2 pi nt मायनस x अपॉन लॅम्बडा प्लस 2 pi nt प्लस x अपॉन लॅम्बडा डिवाइडेड बाय 2 इंटू cos of 2 pi nt मायनस x अपॉन लॅम्बडा मायनस 2 pi nt प्लस x अपॉन लॅम्बडा अपॉन 2. हा सिंपल फॉर्म्युला आपण इथं डिराइव्ह केले. आता इथं पहा 2 pi nt म्हणजेच हा होईल तुमचा, आणि मायनस x अपॉन लॅम्बडा प्लस x कॅन्सल होईल. म्हणजे हे जर पाहिलं 2a sin हा होईल 4 pi nt अपॉन 2 इंटू कॉस ऑफ. आता इथे जर पाहिलं 2 pi हा कॅन्सल होईल, हा मायनस आहे आणि हा तुमचा मायनस, कॉस मायनस थिटा हा होईल कॉस थिटा. म्हणजे तुमचा होईल हा कॉस 2 pi x दॅट इज 4 pi x. म्हणजे 2 pi x अपॉन लॅम्बडा ही मायनस 2 pi, म्हणजे हा 4 pi x अपॉन लॅम्बडा आणि हा होईल 2. म्हणजे तुमचं इक्वेशन येईल 2a sin 2 pi nt into cos of 2 pi x upon
lambda. Now this is y equal to 2a cos of 2 pi x upon lambda into sine 2 pi nt. Now what I will do there, I will put the resultant amplitude A is equal to, that is the 2a cos of 2 pi x upon lambda. So what will happen this equation, y is equal to a sine 2 pi nt. This is the resultant equation for the stationary waves. म्हणजे जर दोन waves having the equal amplitude, equal frequency, they are traveling along the same path but traveling in the opposite direction, then we are getting the equation of this wave is y is equal to a sin 2 pi nt. आता या गोष्टीमध्ये लक्षात घ्या, इथं तुम्हाला x टर्म्स कुठे दिसते का, x टर्म्स कुठे दिसते का, 2 pi nt, इथे x दिसते, इथे x दिसते, पण रिझल्टंट इक्वेशन मध्ये तुम्हाला x टर्म दिसते का, कुठं नाही दिसत. म्हणून या वेव्हला x टर्म इज absent, so this wave is called as a stationary waves. So this wave is called as a stationary waves. आता पहा, जर तुम्ही या साइडने एक वेव्ह ट्रॅव्हल करताय आणि या साइडने एक वेव्ह ट्रॅव्हल करताय, तर इथे काय होईल, एक लूप फॉर्म होईल, अशा प्रकारे एक लूप फॉर्म होईल. आणि हा जो लूप आहे, हा लूप तुम्हाला काय दिसणार आहे, हा लूप तुम्हाला स्टेशनरी दिसणार आहे. जरी ते वेव्ह ट्रॅव्हल होत असेल तरी पण तुम्हाला हा लूप जर पाहायला गेला तर स्टेशनरी दिसतोय. जसं पाहिलं आपण मूनकडे पाहतोय, मून एकाच जागी स्टेबल दिसतो. बिकॉज ऑफ व्हॉट, बिकॉज द अर्थ इज रोटेटिंग ॲज वेल ॲज द मून इज ऑल्सो रोटेटिंग. सो वी आर गेटिंग द स्टेशनरी. सो सेम इज हॅपनिंग हिअर. म्हणजे वेव्ह हे ट्रॅव्हल होते, बरोबर आहे, ट्रॅव्हल होते, प्रोग्रेसिव्ह ट्रॅव्हल होते, परंतु लूप फॉर्म झाल्यामुळं इथे ती वेव्ह काय दिसते, स्टेशनरी वेव्ह दिसते. म्हणून या वेव्हला म्हणतो आपण स्टेशनरी वेव्ह. आणि मॅथमॅटिकल मध्ये जर पाहिलं, एक्स टर्म जी आहे, ही एक्स टर्म इथं अब्सेंट आहे रिझल्टंट इक्वेशन मध्ये, आणि एक्स टर्म अब्सेंट असल्यामुळं तुम्हाला ती टर्म परत काय येईल, ते स्टेशनरी वेव्ह दिसते. म्हणून या वेव्हला स्टेशनरी म्हणतोय. जो इट लुक्स ॲज द स्टेशनरी, सो इट इज कॉल्ड एज स्टेशनरी वेव्ह. आणि एक्स टर्म ही मॅथमॅटिकल टर्म्स मध्ये अब्सेंट आहे, त्याच्यामुळे पण आपण त्याला काय म्हणतोय, स्टेशनरी वेव्ह म्हणतोय. आर यू गेटिंग दिस कन्सेप्ट एव्हरीवन? प्रत्येकाने कमेंट मेन्शन करा. खूप सोपा कन्सेप्ट आहे, खूप सोपा चॅप्टर आहे, आपल्याला याचे मार्क्स मिस करायचे नाहीयेत. समजलं? सो प्लीज नोट दे. Now let us see some conditions there. इथे जर पाहिलं, y इक्वल टू आपलं इक्वेशन काय भेटले, a sin 2 pi nt, where a equal to 2a cos of 2 pi x upon lambda, 2 pi x upon lambda. आता जर पाहिलं आपल्याला जर पाहिलं या ठिकाणी where a is equal to 2a cos 2 pi x upon lambda, मी काय घेतो इथं, केस 1. आता तुम्हाला हे एम्प्लिट्यूड आहे, हे रिझल्टंट एम्प्लिट्यूड आहे जेव्हा दोन वेव्ह सुपरइम्पोज होत आहेत त्यावेळेस. आता जर पाहिलं मी, when amplitude is maximum केव्हा असेल, a is equal to प्लस ऑर मायनस 2a, म्हणजे याची व्हॅल्यू किती यायला पाहिजे, प्लस ऑर मायनस 1 यायला पाहिजे. म्हणजेच cos 2 pi x upon lambda is equal to प्लस ऑर मायनस 1. कधी असेल हे, 2 pi x upon lambda is equal to 0 pi 2 pi 3 pi, म्हणजेच हा काय होईल तुमचा या ठिकाणी, हा p पाय, बरोबर आहे, p पाय, वेअर
वेअर पी इज इक्वल टू 0 1 2 डॉट डॉट डॉट. आता जर पाहिलं आपल्याला तुम्हाला इथे कंडिशन जर घ्यायची असेल, सो एक्स इज इक्वल टू दिस इज द 2 पाय एक्स अपॉन लॅमडा. सो दिस पाय विल गेट कॅन्सल. सो एक्स इज इक्वल टू p lambda by 2. p lambda by 2 is the equation for the when the wave is amplitude. आणि जेव्हा amplitude maximum असेल तर या केसला आपण म्हणतोय a, आणि जे मिनिमम असेल याला म्हणतोय आपण n, आणि याला म्हणतोय a, याला म्हणतोय a, याला म्हणतोय n, आणि हा झाला n, आणि हा a आणि a. a stands for it is the antinode. A stands for the antinode. A stands for the antinode. आणि जर पाहिलं तुम्हाला प्रत्येक अँटीनोड हा लॅम्बडा बाय 2 म्हणजे चितून 0 भेटतो. त्याच्यानंतर लॅम्बडा बाय 2, त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला लॅम्बडा, त्याच्यानंतर 3 लॅम्बडा, त्याच्यानंतर 3 लॅम्बडा बाय 2 2 लॅम्बडा. अशा प्रकारे तुम्हाला इथं भेटून जाईल. आणि हा जो तुमचा होईल इथं 3 लॅम्बडा बाय 2 2 लॅम्बडा 5 lambda by 2 like this. So we are getting this x is equal to at p lambda by 2, and the distance between two successive antinode is lambda by 2 is lambda by 2. Getting all of you? Getting all of you? म्हणजे ही झाली कंडिशन तुमची when the amplitude is maximum. Second condition, case 2, when amplitude is minimum. आणि amplitude minimum कधी असेल? a is equal to 0. a is equal to 0 म्हणजेच 2a cos of 2 pi x upon lambda equal to 0. 2a cos 2 pi x upon lambda equal to 0 म्हणजेच cos of 2 pi x upon lambda equal to 0. हा कधी असेल तुमचा? हा पाय बाय 2, 3 पाय बाय 2, 7 पाय बाय 2, 7 पाय बाय 2 लाईक दिस. म्हणजेच हा होईल काय तुमचा इथं 2p minus 1 into lambda by 2. So this is the 2 pi x upon lambda. 2 pi x upon lambda. So this is pi by 2 na. This is pi by 2. So this pi will get cancelled, and x is equal to it is 2p minus 1 into lambda by 4 into the lambda by 4. Getting? This is the condition, and we can say आता हा जो नोड आहे म्हणजे जो मिनिमम ॲम्प्लिट्यूड असतो याला म्हणायचा नोड म्हणजेच इथं तुमचा इथं नोड होईल, या ठिकाणी अँटीनोड होईल, इथं काय होईल नोड होईल, इथं नोड होईल, इथं अँटीनोड. आणि द डिस्टन्स बिटवीन द टू सक्सेसिव्ह अँटीनोड it is a lambda by 2, and the distance between the node and antinode it is the lambda by 4. Very important there. Just see the distance between the antinode and node, it is the lambda by 4. The distance between the node and node, it is the lambda by 2. The distance between the antinode and antinode, it is the lambda by 2. Getting all of you? This is the very important concept, and this is very very important in point of view NEET, JEE and CET. समजते का सर्वांना? समजते सर्वांना? Everyone should note down this very carefully, and these are the some conditions for the nodes and the antinodes. प्रॉपरली समजून घ्या सगळ्या गोष्टी. आता पहा अशा प्रकारे स्टेशनरी वेव्ह फॉर्म होईल. ही तुमची वेव्ह ही या डायरेक्शनला एक वेव्ह असेल. त्याच्यानंतर ज्यावेळेस वेव्ह ट्रॅव्हल डायरेक्शनला झाली,
ही वेव्ह ट्रॅव्हल होईल. इथे इक्वेशन काय येईल, y इज इक्वल टू a साइन 2 पाय nt मायनस x अपॉन लॅम्बडा आणि y2 इज इक्वल टू a साइन 2 पाय nt प्लस x अपॉन लॅम्बडा. बरोबर आहे, हे दोन इक्वेशन आहेत आपले y1 आणि y2. आणि स्टेशनरी वेव्ह काय येईल, y1 इज इक्वल टू y1 प्लस y2 अँड दिस इज द a साइन 2 पाय nt. इथे x टर्म ऑप्शन आहे त्याच्यामुळे त्याला आपण स्टेशनरी वेव्ह म्हणतोय. आता इथे जे हे तुमचं झालं, हे झालं अँटीनोड, हे झालं नोड, हे झालं अँटीनोड, हे झालं नोड आणि हे झालं नोड, हा झाला अँटीनोड. द डिस्टन्स बिटवीन द टू सक्सेसिव्ह अँटीनोड it is the lambda by 2 and the distance between the two successive node it is the lambda by 2 and the distance between the node and antinode, so this is the lambda by 4. This is this concept and this is the whole summary of the what we taught right now. getting? तर हा पूर्ण कन्सेप्ट आहे आणि हा कन्सेप्ट डोक्यामध्ये ठेवा, स्टेशनरी वेव्ह सिंपल होऊन जाईल. समजलं? आता याच्यानंतर आपण डिस्कस करू प्रॉपर्टीज ऑफ द स्टेशनरी वेव्स. प्रॉपर्टीज ऑफ द स्टेशनरी वेव्स 2 मार्काला क्वेश्चन बोर्डच्या एक्झामला येऊ शकतं. सो आय विल जस्ट राईट द सम प्रॉपर्टीज ऑफ द स्टेशनरी वेव्स सो यू कॅन जस्ट रिमेंबर ऑल दिस. गेटिंग? सो एव्हरीवन शुड मेन्शन इन द कमेंट बॉक्स दॅट यू आर अंडरस्टँडिंग दिस व्हेरी प्रॉपरली. अँड नाउ लेट अस सी व्हॉट आर द डिफरंट प्रॉपर्टीज ऑफ द स्टेशनरी वेव्स. सो नोट डाउन दिस. I will write these properties. The first one, two identical waves transverse or longitudinals traveling through medium along the same path but opposite in direction interfere with each others forming a loop called stationary waves. Write the just definition of the stationary waves. Second, the displacement of particle is zero called nodes, and the displacement of particle is maximum called antinodes. Third, the distance between antinode node is lambda by 2 and antinode antinode is lambda by 4. Fourth, all the particles, this is very important, number of times the question, all the particles within the loop are in the same phase of vibrations, the particles in adjacent loop are vibrating out of phase
it is periodic in space and time. Hence it is double periodicity. Double periodicity. Seven, stationary wave is standing wave. Standing wave. Therefore, resultant velocity of wave is zero. So these are the properties that you should know, and these properties are important for the 2 marks. Write the properties of the stationary waves. When the two identical waves, transverse or the longitudinal waves, they are traveling in the same direction, but they are traveling along the same path but opposite in direction, is called as it will form the one loop, and this is called as stationary waves. The displacement where it is maximum, or the amplitude is a maximum, it is called as antinode, and the displacement amplitude is the minimum, it is called as a node. The distance between the antinode node, it is lambda by 2. Distance between the antinode node antinode, it is lambda by 4. All the particles in a loop are in the same state of vibrations, and adjacent loop and one particle is another loop, so this is the out of phase. It is periodic in the space as well as in the time, so it is called as a doubly periodic, and this is a standing wave. As it is standing wave, so resultant velocity is 0. So similarly, you can just you can draw this figure. This is antinode, node, lambda by 2, lambda by 4, and all this concept that we are discussing here. Getting all of you, beta? Everyone, are you getting this concept? Very clear about the stationary waves? So if any problems, any doubt, any query, you can just give the comments me, or you can give directly call to me. I will clear all the doubts. But your initiative should be there, your positive attitude should be there toward this session to understand the everything. Very simple chapters, and definitely you are understanding it very properly. Everyone should mention in the chat box and the comment box what is the status of your understanding of this today's session. Getting? And don't miss any single session. Just try to attend all the sessions with the regularity, with the sincerity. नोटबुक करा सेपरेट, प्रत्येक पॉइंट्स लिहून घ्या और समजून घ्या, नोटबुक मध्ये लिहा, त्याचे स्क्रीनशॉट मला सेंड करा. डेफिनेटली यू विल रॉक इन युअर एग्जाम्स, सो नो वन विल स्टॉप यू. गेटिंग ऑल ऑफ यू बेटा? एवरीवन. चलो अभी आज का सेशन हम कंक्लूड करते हैं इस विथ वेरी इंफॉर्मेटिव सेशन, और कल के सेशन में हम एक हार्मोनिक और ओटोन, बहुत ही इंपॉर्टेंट कंसेप्ट है, सो दैट वी विल डिस्कस इन द नेक्स्ट सेशन, एंड डेफिनेटली यू विल गेट वेरी इंटरेस्ट, you will enjoy the sessions of these stationary waves. So now I am concluding the session. We will meet at the same time tomorrow with the new sessions of the harmonic and the overtones. So thank you for watching this session. Thank you. Session समझला असेल, so just hit the like buttons. That will give the sufficient energy to boost me, to give the positive energy and to get the new informative session more and more. So thank you for watching this session. Thank you everyone. Thank you all of you.